तर आता अँग्युलर मोमेंटम और मोमेंट ऑफ लिनियर मोमेंटम. रोटेशनल मेकॅनिक्समध्ये लिनियर मोमेंटमशी ॲनालॉगस असलेली क्वांटिटी म्हणजे अँग्युलर मोमेंटम. इट इज सिमिलर टू द टॉर्क being moment of force. If p bar is instantaneous linear momentum of a particle undertaking circular motion, its angular momentum is r bar cross p bar. म्हणजे r bar is the position vector from axis of rotation. In magnitude, it is the product of linear momentum and its perpendicular distance from axis of rotation. So L is P into R sin theta. म्हणजे आधी आपण ती व्हेक्टोरियली एंटिटी डिफाइन करू आणि मग ती I ओमेगा कशी आहे ते दाखवू. एक्सप्रेशन फॉर अँग्युलर मोमेंटम इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. तर अँग्युलर मोमेंटम ही जी गोष्ट आहे ती आपण कशी डिफाइन करतो. तर आपल्याला माहिती आहे ना की आपण V इज इक्वल टू R ओमेगा अशा प्रकारे डिफाइन केलं होतं सुरुवातीला. हे मॅग्निट्यूड वाईज झालं. व्हेक्टोरियली जर लिहायचं झालं तर आपण लिहिलं होतं की V बार इज इक्वल टू R बार क्रॉस ओमेगा बार. अगदी सुरुवातीला फर्स्ट लेक्चर V बार इज ओमेगा बार क्रॉस R बार अशा प्रकारे आपण लिहिलं होतं. V बार इज ओमेगा बार क्रॉस R बार. तसा हा जो लिनियर मोमेंटम आहे P बार, त्या लिनियर मोमेंटमच्या टर्म्समध्ये आपण अँग्युलर मोमेंटम L बार हा R बार क्रॉस P बार अशा प्रकारे डिफाइन करतो. R बार क्रॉस P बार. अक्षरं थोडीशी कन्फ्युजिंग वाटतील जोपर्यंत ओळखीची होत नाही तोपर्यंत. L बार हा आपण अँग्युलर मोमेंटमसाठी वापरणारा सिम्बॉल आहे. अँग्युलर मोमेंटम इज ऑलवेज डिनोटेड बाय लेटर L. P बार जो आहे तो लिनियर मोमेंटम मास इंटू वेलॉसिटी लिनियर मोमेंटम यासाठी वापरला जाणारा सिम्बॉल. आणि इथे जो R आहे तुमचा तो R इज युअर पोझिशन वेक्टर. दॅट इज द डिस्टन्स ऑफ द पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. तो पोझिशन वेक्टर. तर L बार इज इक्वल टू R बार क्रॉस P बार. सो देन मॅग्निट्यूड ऑफ L जर मॅग्निट्यूड असेल तर दॅट इज इक्वल टू RP साइन थिटा. ओके नाही. क्रॉस प्रॉडक्टची मॅग्निट्यूड काय असते? दोन एंटिटीचा प्रॉडक्ट आणि इंटू साइन थिटा, वेअर थिटा इज द अँगल बिटवीन R बार अँड P बार. करेक्ट. आता हे याचं एक्सप्रेशन शोधूया आपण. एक्सप्रेशन फॉर अँग्युलर मोमेंटम इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. एक्सप्रेशन फॉर अँग्युलर मोमेंट हे आता लिहायला, हे पण लिहायला हरकत नाही. हे इतक्या या ज्या गोष्टी आहेत त्या लिहिलं ना हे. हां. आता एक्सप्रेशन फॉर अँग्युलर मोमेंटम इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. मी मगाशी जे I ओमेगा म्हटलं ते एक्सप्रेशन फॉर अँग्युलर मोमेंटम. आता याच्याकरता जी पद्धत वापरणार आपण ती सेम आहे जी आपण रोटेशनल कायनेटिक एनर्जी काढण्यासाठी वापरली होती की कन्सिडर अन ऑब्जेक्ट ऑफ एनी शेप अंडरगोईंग रोटेशनल मोशन अबाउट अन ॲक्सिस ऑफ रोटेशन. आणि मग त्याचा आपण त्याच्यावरनं काढलं होतं की रिजिड ऑब्जेक्ट ऑफ एनी शेप रिव्हॉल्विंग अराउंड अन ॲक्सिस ऑफ रोटेशन अशा प्रकारे. आणि कन्सिडरिंग दॅट इट इज मेड अप ऑफ n नंबर ऑफ पार्टिकल्स हॅविंग मास m1 m2 up to mn and which is at a perpendicular distance r1 r2 and rn from the axis of rotation. So this distance is r1
this distance is r2, this distance is r. तर ही सेम डायग्राम या सगळ्या याच्यातल्या अँग्युलर क्वांटिटीजच्या डेरिव्हेशन करता. तर आपण 3च पार्टिकल कन्सिडर केलेत, पण अशी n पार्टिकल आहेत असं अज्युम करायचं आणि ती सगळी ऑब्जेक्ट n पार्टिकलनी बनलेली आहेत. करेक्ट. So consider that rigid object is rotating with a constant angular speed omega about the given axis. So consider an object of mass m नुसती ऑब्जेक्ट नाही, कशी ऑब्जेक्ट, रिजिड ऑब्जेक्ट. रिजिड म्हणजे काय, फोर्स लावला तरी त्याचा आकार बदलणार नाही. आकार बदलला तर मग आपल्याला हे जे लिहितोय ते आपलं हे ट्रू होणार नाही, त्याचं शेप बदलेल आणि मग रोटेशनल मोशन त्याची अफेक्ट होईल. सो कन्सिडर अन रिजिड ऑब्जेक्ट ऑफ मास m revolving around a given axis with fixed angular velocity omega. Correct. Let the object be made up of n number of particles having masses m1, m2 up to mn. Let the object is made up of n particles with masses m1, m2 dash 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 up to mn situated at distances r1, r2 up to rn from axis of rotation. तर हे पाल्हाळ प्रत्येक प्रूफच्या वेळी लावायला पाहिजे आपल्याला. आता लिनियर व्हेलॉसिटीज पार्टिकलच्या आपण लिहायला सुरुवात केली, तर लिनियर व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल 1 v1 that will be equal to r1 omega. ओके नाही, v is equal to r, so v1 equal to r1. ओमेगा फिक्स आहे त्यामुळे ओमेगाला आपण ओमेगाच म्हणू. v2 is equal to r2 omega etc etc etc. vn is equal to rn omega. These are the linear velocities. So what can you say about the linear momentums of the particle p1? p1 is m1 v1. Okay nahi, p equal to mv, linear momentum mass into velocity. So it is m1 r1 omega. Correct. p2 is equal to m2 v2, that is equal to m2 r2 omega, and similarly dash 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 pn is equal to mn vn, that is equal to mn rn omega, isn't it? Like this. Now angular momentum L1, angular momentum L1 L1 काय मगाशी लिहिलं आपण, rp sin theta लिहिलं ना. ओके. आता r बार आणि p, p ची म्हणजेच v ची डायरेक्शन ना. ओके नाही. हो. लिनियर मोमेंटमची जी डायरेक्शन म्हणजे व्हेलॉसिटीची डायरेक्शन तीच लिनियर मोमेंटमची. पण तर असा एक सर्क्युलर पाथ कन्सिडर कर या पार्टिकल r1 चा. ठीक आहे. तर ह्याचा हा r बार आहे. ओके नाही, पोझिशन वेक्टर ओरिजिन पासून तिथपर्यंत, आणि ह्याची लिनियर व्हेलॉसिटी अशी एकमेकाला परपेंडिक्युलर असेल ना. ओके नाही. सर्क्युलर मोशन मध्ये, आता हे 3D डायग्राम म्हणून कळत नाहीये, सर्क्युलर मोशन मध्ये पार्टिकलची डिस्प्लेसमेंट आणि त्याचा जो पोझिशन वेक्टर आहे r बार आणि हा v बार, आणि v बार म्हणजेच p बार. v बार आणि p बारची डायरेक्शन एकच, एकमेकाला परपेंडिक्युलर असतात. मग साइन 90 किती, साइन 91 असतो. हो. मग L1 इज इक्वल टू R1 P1, L1 इज इक्वल टू R1 P1.
म्हणजेच काय L1 इज इक्वल टू R1 आणि P1 च्या ठिकाणी काय M1 R1 ओमेगा, म्हणजेच M1 R1 स्क्वेअर ओमेगा. ओके नाही. L2 इज इक्वल टू R2 P2 म्हणजेच R2 M2 R2 ओमेगा, म्हणजेच M2 R2 स्क्वेअर ओमेगा. आणि असा Ln इज इक्वल टू Rn Pn इज इक्वल टू Rn Mn Rn ओमेगा, म्हणजेच Mn Rn स्क्वेअर ओमेगा. Correct. Yes. So these are the angular momenta like this. So the total angular momentum is sum of all these linear. आता या सगळ्या अँग्युलर मोमेंटाचे डायरेक्शन सेम असते. ओके नाही, जशी ओमेगाची डायरेक्शन सेम असते तशी अँग्युलर मोमेंटम त्या सगळ्यांचे डायरेक्शन सेम, आयदर अपवर्ड और डाउनवर्ड डिपेंडिंग अपॉन दॅट राईट हँड रूल. L1 अप प्लस L2 अप टू Ln म्हणजेच काय हे झालं की M1 R1 स्क्वेअर ओमेगा प्लस M2 R2 स्क्वेअर ओमेगा अप टू प्लस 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 Mn Rn स्क्वेअर ओमेगा. सो L इज इक्वल टू काय आलं आता समेशन Mi Ri स्क्वेअर I चेंजिंग फ्रॉम 1 to n into omega. Okay. But what is summation Mi Ri square I changing from 1 to n? That is equal to I. Moment of inertia na? Okay ne? Summation Mi Ri square I changing from 1 to n is nothing but the moment of inertia of that object about the given axis. So L is equal to I omega. So this is exactly equivalent to the linear quantities P is equal to mv. ओके नाही, P is equal to mv आणि त्याचा जो रोटेशनल इक्विव्हॅलंट जो आहे तो L is equal to I omega. So this is the expression for angular momentum for the given object rotating around the given axis. So हे पण कधी कधी प्रूफ येऊ शकतं. आता तिसरा एक त्याच्यात गोष्ट आहे ती म्हणजे एक्सप्रेशन फॉर द टॉर्क. टॉर्क म्हणजे द मोमेंट ऑफ फोर्स, म्हणजे इट इज द फिजिकल क्वांटिटी विच फोर्सेस द ऑब्जेक्ट टू हॅव द रोटेशनल मोशन. एखादा आपण दरवाजा उघडतो तेव्हा तिची फिक्स हिंज असते, त्या हिंज भोवती तो रोटेशन करतो, तर त्याच्यासाठी जो आपण लावतो दॅट फोर्स इज कॉल्ड द टॉर्क. नाउ वी आर गोइंग टू फाइंड द एक्सप्रेशन फॉर द टॉर्क इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. टॉर्क आपण 11वीत डिफाईन केलं आहे की दॅट टाऊ बार इज इक्वल टू आर बार क्रॉस एफ बार. मोमेंट ऑफ फोर्स टाऊ बार इज इक्वल टू आर बार cross f bar, or tau is equal to rf sin theta, where f is linear force and r is the position vector. Now we have to find the expression for torque in terms of moment of inertia. आता आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शियाच्या फॉर्म मध्ये टॉर्कचं एक्सप्रेशन करायचं आहे. एक्सप्रेशन फॉर टॉर्क अगेन वी विल कन्सिडर द सेम. आता ते मी परत लिहित नाही, तू पण नाही लिहिलंस तरी चालेल. काय की कन्सिडर अँड रिजिड ऑब्जेक्ट ऑफ मास एम रिव्हॉल्विंग अराउंड द गिवन ॲक्सिस विथ अ फिक्स्ड अँग्युलर. आता फिक्स नाही अँग्युलर वेलॉसिटी मात्र, हां इथे फक्त काय येईल विथ अ फिक्स्ड अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा. लिहूयाचं काय वेगळं आहे थोडं, त्यामुळे लिहूया आपण. मग काय काढायचं काय नाही, सेम डायग्रॅम सेम, ॲक्सिस ऑफ रोटेशन पण सेम. फक्त आता ही जी ऑब्जेक्ट आहे ती कॉन्स्टंट लिनियर व्हेलॉसिटी नाही तर कॉन्स्टंट अँग्युलर ॲक्सेलरेशननी रोटेट होते. म्हणजे आपण समजा फॅन स्विच ऑन केला आहे
तर त्याचं स्पीड वाढत जाईल ना काही वेळ, हो. येस. आणि काही वेळानंतर मग तो कॉन्स्टंट अँग्युलर वेलॉसिटीने रोटेट. तर हो. आता आपण जस्ट पंखा ऑन केला आहे आणि तो त्याची कॉन्स्टंट अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा गाठण्यासाठी अँग्युलर ॲक्सलरेटेड मोशनमध्ये आहे असं कन्सिडर करू आपण. तो मग थोडंसं त्या पहिल्या एक्सप्रेशनमध्ये आपल्याला असा बदल करायला लागेल की कन्सिडर अ रिजिड ऑब्जेक्ट ऑफ मास m revolving around the given axis of rotation with constant angular acceleration alpha. आधीचं वाक्य तसंच लिहायचं, पण फक्त काय लिहायचं, कॉन्स्टंट अँग्युलर ॲक्सलरेशन, कॉन्स्टंट अँग्युलर ॲक्सलरेशन अल्फा. मग त्याचा जो अँग्युलर वेलॉसिटी आहे ती चेंज होती आहे. तर m1 m2 अप टू mn r1 r2 अप टू rn या सगळ्या गोष्टी सेम. आता लिनियर ॲक्सलरेशनचा विचार केला, आठवते का की आपण a1 इज इक्वल टू r1 अल्फा असं लिहिलं होतं त्यावेळी अगदी सुरुवातीला, जेव्हा आपण दोन प्रकारची ॲक्सलरेशन लिहिली होती. एक होतं टँजेन्शियल ॲक्सलरेशन AT असं लिहिलं होतं ना, पण a बार इज इक्वल टू रॅडियल ॲक्सलरेशन प्लस टँजेन्शियल ॲक्सलरेशन, हो की नाही, आठवत आहे का? येस येस. आणि हे टँजेन्शियल ॲक्सलरेशन आपण r अल्फा असं लिहिलं होतं, आणि हे mv स्क्वेअर अपॉन r किंवा mr ओमेगा स्क्वेअर असं लिहिलं होतं. तर आता त्यातलं टँजेन्शियल ॲक्सलरेशन इथे आपल्याला कन्सिडर करायचं आहे, कारण त्याचा अँग्युलर स्पीड हा चेंज होतोय. सो a1 इज इक्वल टू r1 अल्फा, it is a tangential acceleration. a2 is equal to r2 alpha, tangential acceleration, up to an is equal to rn alpha, rn alpha, correct. alpha constant आहे सगळ्यामध्ये. now the linear forces acting on the each particles, so f1 is equal to m1 a1, f1 is equal to m1 a1 and that is equal to m1 r1 alpha. f2 is equal to m2 a2, f equal to ma, न्यूटनचा सेकंड लॉ वापरतोय आपण, m2 r2 अल्फा अप टू fn, fn is equal to mn an, that is equal to mn rn alpha. So these are the forces, linear forces acting on individual particles for the rigid object which is revolving around a given axis of rotation with कॉन्स्टंट अँग्युलर ॲक्सलरेशन. एकच मिनिट, मायक्रोफोनचा आवाज मॅक्झिमम केला. हां, आता वी वॉन्ट टू फाइंड द टॉर्क्स, आपल्याला ताऊच फाइंड करायचे आहेत. तर अगेन ताऊ बार इज इक्वल टू आर बार क्रॉस एफ बार, मॅग्निट्यूड वाईज ताऊ इज इक्वल टू आर एफ साइन थीटा. आता आपण कुठला ॲक्सलरेशन कन्सिडर करतोय, आपण टँजेन्शियल ॲक्सलरेशन कन्सिडर करतोय, विच इज रिस्पॉन्सिबल फॉर चेंजिंग द मोशन इन मीन्स. सो ॲक्सलरेशन पण टँजेन्शियल आहे आता असं, हो की नाही, हो. आणि हा रेडियस वेक्टर, मग हा अँगल पुन्हा 90 डिग्री झाला, करेक्ट. हो. सो ताऊ इक्वल टू आर एफ साइन थीटा इज इक्वल टू आर एफ, because theta is equal to 90 degree and theta equal to 90 degree as acceleration is tangential, linear acceleration is tangential. मग आपण या ठिकाणी ताऊ 1 कसा लिहिणार, ताऊ 1 is equal to r1 f1, आणि r1 f1 म्हणजेच काय, r1 into m1 r1 alpha, that is m1 r1 square alpha. tau 2 equal to r2 f2 is equal to r2 m2 r2 into alpha, that is m2 r2 square into alpha. असं आता n पर्यंत जाणार आपण. tau n is equal to rn into fn,
is equal to Rn Mn Rn into alpha, that is Mn Rn square into alpha. So total torque acting on the object is equal to tau 1 plus tau 2 etc up to tau n, and that is equal to again जर सगळ्यांची ॲडिशन केली तर समेशन mi ri square I changing from 1 to n into alpha, म्हणजेच tau is equal to ही I physical alpha. quantity I alpha, and that's what we want to prove. This is very much similar to F equal to ma in linear motion. Okay. So जसा linear motion मध्ये F equal to ma, तसा angular motion मध्ये tau is equal to I alpha. Correct. Here what we are assuming, जसा न्यूटनचा सेकंड लॉ F is equal to ma कधी अप्लाय होतो, न्यूटनचा सेकंड लॉ तेव्हा अप्लाय होतो की जेव्हा ॲक्सेलरेशन कॉन्स्टंट आहे. तसं इथे हा जो आहे tau is equal to I alpha हा अप्लाय होतो जेव्हा अल्फा इज इक्वल टू कॉन्स्टंट आहे. करेक्ट. So the angular acceleration is constant. So the relation tau is equal to I alpha is analogous to F equal to ma for the translational motion if moment of inertia I replaces mass, which is its physical significance. तर हा जो थोडक्यात I आहे, that is the moment of inertia. You can consider that it is the inertia of rotational motion, and inertia is always the tendency of the object to oppose any change in the motion. तर linear inertia म्हणजे mass, it opposes the changes in the linear acceleration, whereas this moment of inertia is the inertia of angular motion. That means it opposes any change in angular motion. So tau is equal to I alpha. So these are the angular quantities. म्हणजे एकदा पटकन आपण समराइज केलं समजा की लिनियर मोशन आणि अँग्युलर मोशन, लिनियर मोशन आणि अँग्युलर मोशन. तर त्यातली पहिली गोष्ट होती डिस्प्लेसमेंट, लिनियर डिस्प्लेसमेंट एस, अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा. नंतर होती वेलॉसिटी, लिनियर वेलॉसिटी व्ही, अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा. नंतर होतं ॲक्सेलरेशन, ओके नाही, ए, आणि इथे होतं अल्फा. नंतर मोमेंटम, लिनियर मोमेंटम पी विच इज इक्वल टू एम व्ही. हियर एल इज इक्वल टू आय ओमेगा. आणि नंतर काय म्हणूया, फोर्स म्हणजे काय म्हणूया आपण, एंटिटी दॅट कॉज ऑफ ॲक्सेलरेशन असं म्हणूया आपण, कॉज ऑफ ॲक्सेलरेशन. इथे कॉज ऑफ ॲक्सेलरेशन एफ इक्वल टू एम ए. हियर कॉज ऑफ अँग्युलर ॲक्सेलरेशन ताऊ इज इक्वल टू आय अल्फा. ओके. आणि त्याचप्रमाणे मग ती सगळी इक्वेशन पण त्याप्रमाणे होती, हो की नाही, की लिनियर अँग्युलर इथे व्ही इज इक्वल टू यू प्लस ए टी. तर तसं अँग्युलरमध्ये ओमेगा इज इक्वल टू ओमेगा 0 प्लस अल्फा टी. नंतर इथे एस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ ए टी स्क्वेअर. इथे थीटा इज इक्वल टू ओमेगा 0 टी प्लस हाफ अल्फा टी स्क्वेअर. आणि इथे व्ही स्क्वेअर मायनस व्ही स्क्वेअर इज इक्वल टू 2as. तसे इथे ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा 0 स्क्वेअर इज इक्वल टू 2 अल्फा थीटा. तर हे सगळं वापरायला लागतं आपल्याला न्यूमरिकल सोडवताना, म्हणून हे एक समराइज आपण केलं. आता जसं कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम आहे, तसं आपल्याकडे इथे कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम सुद्धा आहे. कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम आपण पहिल्यांदा 9वीत शिकलो होतो आणि मग 11वीत शिकलो होतो की जेव्हा दोन गोष्टींची टक्कर होते एकमेकांमध्ये किंवा दोन गोष्टी एकमेकांशी इंटरॅक्ट करतात, तेव्हा त्यांचा लिनियर मोमेंटम बिफोर द कोलिजन इज इक्वल टू लिनियर मोमेंटम आफ्टर द कोलिजन. और वी कैन से दैट linear momentum of an isolated system is conserved in absence of any external unbalanced force. तर अशा प्रकारे जसं लिनियर मोमेंटम कॉन्झर्व होतो तसा अँग्युलर मोमेंटम सुद्धा कॉन्झर्व होतो. सो देर इज अ रूल ऑफ मीन्स
द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. आणि याचं पण हे काय म्हणतात त्याला एक्सप्रेशन किंवा प्रूफ आहे, कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. Conservation of angular momentum. So for that we write the expression for angular momentum first, कि L bar angular momentum is R bar cross P bar. L bar is R bar cross P bar. ओके नाही, जसं मगाशी आपण लिहिलं होतं की V bar is omega bar cross R bar, तशा प्रकारे हा where this is angular momentum, L bar angular momentum, P is your linear momentum, P is linear momentum, and R is position vector. R is position vector. So this is L bar cross R bar, L bar equal to R bar cross P bar. आता आपल्याला कन्झर्वेशन लिहायचं आहे. कन्झर्वेशन म्हणजे काय की त्याचा चेंज होण्याचा रेट ऑफ चेंज ऑफ. आता ऑलवेज आपण रेट ऑफ चेंज ऑफ जेव्हा लिहितो ना तेव्हा आपण डेरिव्हेटिव्ह काढतो, DL बार बाय DT. 11वी मध्ये फिजिक्समध्ये आपण शिकलो मॅथमॅटिकल मेथड. म्हणजे इथे काय माहिती आहे की का करतो हे थोडंसं समजून घे, की जेव्हा एखाद्या गोष्टीचं रेट काढतो आपण, चेंज होतो, तेव्हा तो इन्फायनाइटसिमल स्टेपमध्ये चेंज होईल ना. असं होणार नाही ना की एखादी सायकल आहे ती एकदम 1 मीटर पर सेकंड पासून डायरेक्ट 2 मीटर पर सेकंडला जाईल. किंवा तू स्विमिंग करतोस, जेव्हा स्विमिंग करताना तू उलटा वळतोस, उलटा वळताना त्या उलट्या वळण्याच्या क्षणी तुझी वेलॉसिटी 0 असते आणि त्यानंतर तू ऑपोजिट डायरेक्शनला वेलॉसिटी वाढवत नेतोस. आता ही जी वेलॉसिटी वाढवत नेतोस तू ती काय अशी टप्प्याटप्प्यात नाही ना वाढवत नाही, ती अशी काय म्हणूया कंटिन्युअसली वाढत जाते. म्हणजे हा असं नाही होत, ते असं होतं ना. हो बरोबर. मग हे जे इन्फायनाइटसिमल चेंजेस आहेत, आता इथे आपण 1, हे 2, हे 3, हे 4 असे लिहू शकतो, पण ऍक्च्युली ते इन्फायनाइटसिमल स्टेप्स मध्ये होतं. इन्फायनाइट स्टेप्स हॅव्हिंग इन्फायनाइटसिमल काय म्हणूया प्रोग्रेशन. तर हे आपण जेव्हा व्ही लिहितो, समजा व्ही इज लिनियर व्हेलॉसिटी, तर ते आपण डिफाईन करतो ds बार बाय dt. तर वेअर ds इज अवर स्मॉल डिस्प्लेसमेंट. स्मॉल म्हणजे किती, इन्फायनाइटसिमल, अँड दॅट टेक्स प्लेस इन स्मॉल टाइम. मग तो रेट ऑफ चेंज ऑफ, म्हणजे ह्याला म्हणायचं डेरिव्हेटिव्ह. सो इथे आपल्याला रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर मोमेंटम काढायचा आहे. म्हणजे आपल्याला dl बार बाय dt म्हणजेच काय की वेअर DL बार इज स्मॉल चेंज इन अँग्युलर मोमेंटम टेकिंग प्लेस इन स्मॉल टाइम t. तर इन्स्टंटेनियस, हा इन्स्टंटेनियस चेंज, करेक्ट, इन्स्टंटेनियस चेंज. तर मग दॅट इज इक्वल टू dt हा त्या डेरिव्हेटिव्हचा ऑपरेटर आहे. आणि आता आपल्याला L बारची व्हॅल्यू त्यात पुटअप करायची आहे. L बारची व्हॅल्यू आहे R बार क्रॉस P बार. L बार इज R बार क्रॉस P बार. आता जेव्हा एखाद्या प्रॉडक्टचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायचा असतो तेव्हा त्याचा मल्टिप्लिकेशन रूल आहे. तो जस्ट आपण इथे बघूया काय आहे तो, आणि मग तो अप्लाय करूया. मल्टिप्लिकेशन रूल ऑफ डेरिव्हेटिव्ह. प्रॉडक्ट रूल ऑफ डेरिव्हेटिव्ह, की दोघांचं प्रॉडक्ट आहे अशा वेळी. तर अशा वेळी मग तो रूल काय म्हणतो, एक्झाम्पल नको आहे आपल्याला, नुसता रूलच हवा आहे. येस, हा असा रूल आहे तो. किंवा इथे बघ की ddx ऑफ fx इंटू gx, दोघांचं आपल्याकडे प्रॉडक्ट आहे. तर काय करायचं अशा वेळी की पहिल्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह इंटू दुसरं फंक्शन प्लस दुसरं फंक्शन
इंटू पहिल्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह. करेक्ट. तर आता इथे आपल्याकडे दोन फंक्शन कुठली आहे, आर बार आहे आणि दुसरा आहे पी बार. म्हणजे आपण कसं लिहिणार ते की फर्स्ट फंक्शन मल्टिप्लाइड बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन डी पी बार बाय डी टी प्लस पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह डी आर बार बाय डी टी इंटू दुसरं फंक्शन दॅट इज पी बार. करेक्ट. याला म्हणायचं मल्टिप्लिकेशन रूल. 11वीच्या पुस्तकात आपण तो मला वाटतं शिकलो होतं सेकंड चॅप्टरवर. नसलं शिकलो तर आता इथे लक्षात ठेव की आधी काय लिहिलं आपण, फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन इंटू सेकंड फंक्शन. तर मग आता याच्यामध्ये what is dr bar by dt bar? dr is the r bar is the position vector, so dr bar by dt bar is nothing but rate of change of position. dr bar by dt is nothing but rate of change of position. आणि रेट ऑफ चेंज ऑफ पोझिशन म्हणजेच काय, व्ही बार वेलॉसिटी. रेट ऑफ चेंज ऑफ पोझिशन म्हणजे असं सर्क्युलर पाथ आहे, त्या सर्क्युलर पाथवरती एखादी गोष्ट मूव्ह होते, तर म्हणजेच काय, रेट ऑफ चेंज ऑफ इट्स पोझिशन. रेट ऑफ चेंज ऑफ पोझिशन म्हणजेच इट्स वेलॉसिटी, लिनियर वेलॉसिटी. सो ते आलं व्ही बार. आणि डी पी बार बाय डी टी बार, डी पी बार रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम, रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर मोमेंटम. पण आता लिनियर मोमेंटम कसा लिहितो आपण, लिनियर मोमेंटम इज मास इंटू वेलॉसिटी ना. येस. मास इज कॉन्स्टंट. हां, अँड मास इज कॉन्स्टंट. मग काय येईल ते एम इंटू डी व्ही बार बाय डी टी, आणि एम इंटू डी व्ही बार डी टी, and dv bar by dt is acceleration, so it is mass into acceleration, that is nothing but it is force. Rate of change of linear momentum म्हणजे काय, फोर्स. हो की नाही. हो. हा, न्यूटनचा सेकंड लॉ तेच म्हणतो ना. हो हो. की द अप्लाइड फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम अँड चेंज ऑफ मोमेंटम अकर्स इन द डायरेक्शन ऑफ फोर्स. ब ही जी फिजिकल क्वांटिटी आहे डीएल बार बाय डी टी, की ज्याच्यावरनं आपल्याला कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम काढायचं आहे, दॅट इज इक्वल टू आर बार. आता डी पी बार बाय डी टीला आपण लिहिला एफ बार प्लस डी आर बार बाय डी टी बारला लिहिला आपण व्ही बार, आणि क्रॉस पीच्या ठिकाणी लिहिला एम व्ही बार. ओके नाही, पी इज इक्वल टू एम व्ही ना, लिनियर मोमेंटम. येस. आता क्रॉस प्रॉडक्ट ऑफ टू व्हेक्टर्स इन द सेम डायरेक्शन, दोन वेक्टर एकाच डायरेक्शन मध्ये आहेत, मग त्यांचं प्रॉडक्ट कसं असेल. आता बघ ना, ए बार क्रॉस बी बार इज ए बी साइन थिटा. दोन वेक्टर जर एकाच डायरेक्शन मध्ये असतील तर थिटा किती असेल, पॉझिटिव्ह. दोन वेक्टर जर एकाच डायरेक्शन मध्ये असेल तर त्यांच्यातला अँगल किती असेल, 0 डिग्री. 0 डिग्री. आणि साइन 0 किती असतो, 0. 0. सो क्रॉस प्रॉडक्ट ऑफ द टू वेक्टर्स विच आर इन सेम डायरेक्शन इज 0. Yes. So V bar cross V bar is 0, but V bar cross V bar is 0, 0 bar, 0 vector, and R bar cross F bar is nothing but tau bar. Oh. But dl bar by dt is nothing but tau bar. dl bar by dt is nothing but tau bar. And if no external torque is acting on the system, that means if tau bar is 0, then dl bar by dt bar is also 0. Yes. And if dl bar by dt bar is 0, that means L is constant. कारण rate of change of
एनी क्वांटिटी 0 म्हणजे काय, ती क्वांटिटी कॉन्स्टंट आहे ना. हो. मग आता हे शब्दांमध्ये कसं लिहायचं. व्हेन नो एक्सटर्नल टॉर्क इज ॲक्टिंग ऑन द सिस्टीम, अँग्युलर मोमेंटम ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्झर्व्ड. सेम जसं आपण लिनियर क्वांटिटीच्या बाबतीत लिहितो तसंच इथे आपण फक्त फोर्स म्हणायचो, इथे म्हणायचं टॉर्क. सो व्हेन नो एक्सटर्नल टॉर्क is acting, angular momentum of system remains conserved. Constant म्हणजेच conserved. So this is nothing but law of conservation of angular momentum, and above is the proof for it. लक्षात. प्रूफ मध्ये थोडंसं आपल्याला टेढं मेढं जायला लागतं. वी स्टार्टेड फ्रॉम द डेफिनेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम आर बार क्रॉस पी बार. नंतर आपण तो मल्टिप्लिकेशनचा रूल लावला आणि मग आर बार क्रॉस डी पी बार बाय डी टी प्लस डी आर बार बाय डी टी इंटू पी बार. डी आर बार बाय डी टीला आपण व्हेलॉसिटी व्हेक्टर म्हटलं व्ही बार. त्यामुळे सेकंड क्वांटिटी ॲडिशन मधली व्ही बार क्रॉस व्ही बार झाली 0 आणि डी पी बार बाय डी टी म्हणजेच एफ बार. आणि एफ बार म्हणून आपण म्हटलं डी एल बार बाय डी टी बार इक्वल टू आर बार क्रॉस एफ बार विच इज इक्वल टू ताऊ बार. आणि इफ ताऊ इज 0, डी एल बार बाय डी टी इज 0. इफ डी एल बार बाय डी टी इज 0, that means L is constant. L is angular momentum. So when no external torque acts on the object, angular momentum of the system remains conserved. Yes. आता याचं ना काही प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स आहेत. कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम इन बॅले डान्सर्स. बेली नाही रे. बॅले डान्सर्स तर ते कसं काय कॉन्झर्व करतात. तर तू बघितलंय का ते हात कसे लांब करतात, जवळ करतात. नाही. बघूया आपण. पुढे लेखाने In the third act of Swan Lake, the black swan pulls off a seemingly endless series of turns, bobbing up and down on one pointed foot and spinning around and around and around 32 times. It's one of the toughest sequences in ballet, and for those 30 seconds or so, she's like a human top in perpetual motion. Those spectacular turns are called fouettes, which means whipped in French, describing the dancer's incredible ability to whip around without stopping. But while we're marveling at the fouette, can we unravel its physics? The dancer starts the fouette by pushing off with her foot to generate torque. But the hard part is maintaining the rotation. As she turns, friction between her point shoe and the floor, and somewhat between her body and the air, reduces her momentum. So how does she keep turning? Between each turn, the dancer pauses for a split second and faces the audience. Her supporting foot flattens and then twists as it rises back onto point, pushing against the floor to generate a tiny amount of new torque. At the same time, her arms sweep open to help her keep her balance. The turns are most effective if her center of gravity stays constant, and a skilled dancer will be able to keep her turning axis vertical. The extended arms and torque-generating foot both help drive the fouette. But the complicated केलं आपण सोपं बघूया.
For decades, the Winter Olympic Games has drawn people from across the world to marvel at breathtaking athletics on the snow and ice. One of the most popular events is figure skating. Athletes meld acrobatics, dance, and physics into mesmerizing performances. It is the sheer precision that separates the skilled athlete from the novice. Through years of tireless training, skaters must learn to understand and use angular momentum to become the best in their sport. Angular momentum is the product of a skater's moment of inertia and angular velocity and is represented by the letter L. When the skater is rotating with no net external torque acting on her, angular momentum is conserved. With her arms and leg outward, she increases her moment of inertia, which reduces... How can she increase the moment of inertia? When she spread hands. Okay, ne? जेव्हा हात पसरतो तेव्हा काय होईल? The distribution of mass around the axis of rotation will change. Yes. जे axis of rotation पासून mass लांब जाईल ना, आणि म्हणजे R वाढेल, म्हणजे MI/RI, तशी MI/RI क्वांटिटी वाढेल तसा I वाढेल. आता जसा I वाढेल तसा ओमेगा कमी होईल, कारण L आपल्याला कॉन्स्टंट ठेवायचा आहे. बरोबर. ओके, सो व्हेन शी स्प्रेड्स हर हँड्स, I increases, omega decreases. Her angular velocity. As she pulls her arms and leg inward, she is able to spin faster. हात जेव्हा ती हात पाय एकमेकांच्या जवळ आणते तेव्हा काय करते ती? I कमी करते. MI/RI मधला R कमी होतो, R कमी झाला की I कमी होतो, आणि I कमी झाला की ओमेगा आपोआप वाढतो. Since her angular velocity increases while her moment of inertia decreases. It is represented by the letter L. Okay. When the skate angular curves, she increases her moment of inertia, which reduces her angular velocity. As she pulls her arms and leg inward, she is able to spin faster, since her angular velocity increases while her moment... Correct. तेच इथे आपल्याला example मध्ये सांगितलंय. During the ice ballet, the dancers have to undertake round of smaller and larger radii. Dancers come together while taking the rounds of smaller radius near the center. In this case, moment of inertia of the system becomes minimum and the frequency increases to make it thrilling. While the outer rounds, dancers outstretch their legs and arms. This increases their moment of inertia and that reduces their angular speed and hence the linear speed. This is essential to prevent slipping. तसंच डायव्हिंग इन द स्विमिंग पूल, हो की नाही? अशी पण एक असते की नाही कॉम्पिटिशन, की त्या स्विमिंग पूलमध्ये डाईव्ह करायचं. तर डाईव्ह करताना असं कधी तो सरळ नाही डाईव्ह करत, तो फोल्ड करतो ना बॉडी. सो व्हाईल डायव्हिंग ऑन द डायव्हिंग बोर्ड, divers stretch their body so as to increase the moment of inertia. Immediately after leaving the board, they fold their body. This reduces moment of inertia considerably. As a result, frequency increases, and so that they can complete more rounds in air to make it more attractive. बरोबर. हां, सेम थिंग मगा सर्कस, फक्त हे आता व्हर्टिकल डायरेक्शन मध्ये आहे, मगाशी हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये होतं, की जेव्हा तो हातपाय फोल्ड करतो तेव्हा त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया कमी होतो, म्हणजे I कमी होतो, आणि I कमी झाला की ओमेगा आपोआप वाढतो. ओमेगा काय? ओमेगा इज द अँग्युलर व्हेलॉसिटी. इतके राऊंड तो हवेमध्ये जास्त हे करू शकतो, सो परफॉर्म करू शकतो. तर हे इथे हे फिजिक्स आहे. असं अ स्पेरिकल वॉटर बलून इज रिव्हॉल्विंग ॲट 60 rotations per minute. In the course of time, 48.8 of its water leaks out. With what frequency will the remaining balloon revolve now? Neglect all non-conservative forces. सगळे non-conservative forces neglect करून टाकू. म्हणजे फ्रिक्शन असेल किंवा एअर रेझिस्टन्स असेल, सगळे आपण निग्लेक्ट करू. तर एक स्पेरिकल वॉटर बलून आहे 60 RPM ला, म्हणजे 1 RPS ला, म्हणजे त्याची N इज इक्वल टू 1 आहे त्याचं. इन द कोर्स ऑफ टाईम त्यातलं 48.8% पाणी निघून गेलं, सांडून गेलं. ओके,
तर मग उरलेला जो बलून आहे तो कुठल्या फ्रिक्वेन्सीनी रिव्हॉल्व करेल. इथे आता आपल्याला काय वापरायचं आहे, इथे आपल्याला कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम वापरायचं आहे, कारण त्याच्यावर कुठलाही एक्सटर्नल अनबॅलन्स्ड फोर्स काम करत नाही आहे त्या बलूनवरती. ओके नाही. तर मग आपल्याला आपल्याकडे फॉर्म्युला काय असेल, आपल्याकडे फॉर्म्युला असेल I1 ओमेगा 1 इज इक्वल टू I2 ओमेगा 2. आता आपल्याला सगळ्या गोष्टी काढायला पाहिजेत. I1 ओमेगा 1 I2 ओमेगा 2 आपल्याला दिलाय काय, आपल्याला दिलाय N1 इज इक्वल टू 1 रोटेशन पर सेकंड. हो, म्हणजे 1 हर्ट्ज म्हणूया आपण त्याला. समजा मग ओमेगा 1 किती येईल, 2 पाय N1 that is equal to 2 पाय रेडियन पर सेकंड. 2 पाय रेडियन पर सेकंड. आणि बाकी काही नाही दिलं, फक्त एवढं दिलं की 48.8% वॉटर लीक्स आउट. म्हणजे आता M1 इज इक्वल टू समजा M1 असेल तर M2 मध्ये 48.8% पाणी सांडून गेलं. मग शिल्लक किती राहिलं, 51.2 51.2 अपॉन 100 इंटू M1 म्हणजे 0.512 इंटू M1. ठीक आहे. आता स्फिअर दिलाय. ओके, त्या स्फिअरचा मोमेंट ऑफ इनर्शिया पुस्तकाच्या शेवटी ना काही फॉर्म्युले दिलेत, म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शियाचे, ते आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. तर स्फिअरचा मोमेंट ऑफ इनर्शिया जर असेल, स्फेरिकल ऑब्जेक्ट सॉलिड स्फिअर आहे हा, नाही का, त्यात पाणी भरलंय, 2/5 mr², हा त्याचा फॉर्म्युला असतो. ओके, 2/5 mr². म्हणजे आपल्याला I1 काढायचा असेल तर 2/5 M1 काय म्हटलं आपण फॉर्म्युला, 2/5 mr², M1 R1². आणि I2 जर असेल तर दॅट इज 2/5 M2 R2². आता M1 M2 चा तर आपण रिलेशन शोधून काढलं ना. ओके नाही, R1 R2 चं कसं काढणार. डेन्सिटी सेम आहे समजा पाण्याची, मग डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. बरोबर, ती नंतर पण सारखीच राहील ना डेन्सिटी. हो, त्यातनं पाणी सांडून गेलं म्हणून काही पाण्याची डेन्सिटी नाही बदलणार. मग रो इज इक्वल टू M1 अपॉन V1 इक्वल टू M2 अपॉन V2. म्हणजेच तुझ्याकडे आहे M1 अपॉन M2 इज इक्वल टू V1 अपॉन V2. ओके, बट व्हॉट इज द व्हॉल्यूम ऑफ अ स्फिअर. 2/5 mr². नाही, व्हॉल्यूम, नॉट टॉकिंग अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया, व्हॉल्यूम ऑफ अ स्फिअर. 10वी व्हॉल्यूम ऑफ अ स्फिअर. 4/3 πr³. व्हॉल्यूम वेगळा आणि मोमेंट ऑफ इनर्शिया वेगळा. हो हो. मग 4/3 πr₁³ डिवायडेड बाय 4/3 πr₂³. 4/3 कॅन्सल, पाय कॅन्सल. म्हणजेच R1 अपॉन R2 ब्रॅकेट क्यूब इज इक्वल टू M1 अपॉन M2, की जो आपल्याला माहिती आहे म्हणून आपण ते सगळं करतोय. हो की नाही. हो. मग आता आपल्याला लिहायचं आहे I1 ओमेगा 1 इज इक्वल टू I2 ओमेगा 2, म्हणजेच ओमेगा 1 अपॉन ओमेगा 2, ओमेगा 1 अपॉन ओमेगा 2. आपल्याला ओमेगा 2 काढायचं आहे ना, काय फरक नाही पडत.
I1 upon I2 इज इक्वल टू ω2 अपॉन ω1 असं लिहू शकतो आपण. I1 किती आहे, I2 किती आहे, बरोबर. त्याचा रेशो काढता येईल तुला. M1 अपॉन M2 चा रेशो तुला माहिती आहे. R1 अपॉन R2 चा रेशो तू काढू शकतोस, हो की नाही. किती येईल R1 अपॉन R2 चा रेशो किती येईल, क्यूब रूट ऑफ M1 अपॉन M2, हो की नाही. क्यूब रूट ऑफ M1 आणि त्याचा स्क्वेअर करायचा आहे नंतर. मग ω2 अपॉन ω1 चा रेशो काढता येईल, बघतो. चालेल कर, ट्राय कर, आणि नाही आलं तर मग विचारूया, सांगूया. ठीक आहे. ओके. हे झालं काय त्या न्यूमरिकलचं. अजून एक खाली न्यूमरिकल आहे दुसरं 1.8 1.9. अ सीलिंग फॅन हॅव्हिंग मोमेंट ऑफ इनर्शिया आय दिलाय, अटेन्स अ मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी 60 RPM, म्हणजे तुला n दिलाय, n वरून ओमेगा काढता येईल, इन 2π सेकंड्स. कॅल्क्युलेट इट्स पॉवर रेटिंग. थोडंसं कॉम्प्लिकेटेड. त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया 2 kg/m² दिलाय. आता सुरुवातीचा वेग त्याचा 0 असणार ना, आता जस्ट सुरू केला आपण, 0 rad/s, आणि फायनल स्पीड त्याने जो गाठला ओमेगा, दॅट इज इक्वल टू 60 RPM, म्हणजेच 1 RPS, म्हणजेच 2π × 1, दॅट इज 2π rad/s, बरोबर. 2π rad/s इन 2π सेकंद, म्हणजे टाइम आपल्याला 2π सेकंद दिलाय. त्याच्यावर आपण अल्फा काढू शकतो, बरोबर. फायनल अँग्युलर वेलॉसिटी मायनस इनिशियल अँग्युलर वेलॉसिटी डिवाइडेड बाय टाइम, that is 2π upon 2π, that is equal to 1 radian/s². So 1 radian/s², अरे सॉरी इथे गडबड झाली का आपली. 2π ओमेगा इज इक्वल टू हे किती 60 RPS, मग n इक्वल टू 1च आहे ना. हां बरोबर आहे. ओमेगा इज इक्वल टू येस करेक्ट. पुस्तकात चुकीचं दिलंय मला वाटतं. मग पुस्तकात त्यांनी हां n इक्वल टू 2 कुठनं घेतलं त्यांनी, मग ते 120 RPM द्यायला पाहिजे होतं. असो, हां, तर मग अल्फा इक्वल टू 1 rad/s² आला. आणि मग आता आपल्याला सांगितले पॉवर काढायला. पॉवर इज व्हॉट, पॉवर ऑफ इज रेट ऑफ डुईंग वर्क, सो इट इज W/T. and what is W, force into displacement upon time ना. म्हणजे जसा फोर्स इज पॉवर इक्वल टू फोर्स इंटू वेलॉसिटी ही लिनियर क्वांटिटी झाली, तशी पॉवर अँग्युलर क्वांटिटीमध्ये इट इज टॉर्क इंटू अँग्युलर वेलॉसिटी. जसं लिनियरमध्ये फोर्स इंटू लिनियर वेलॉसिटी म्हणजे पॉवर, तसं इथे टॉर्क इंटू अँग्युलर. आपल्याला टॉर्क काढता येईल ना. टॉर्क इक्वल टू I अल्फा, I इक्वल टू 2 × 1, दॅट इज 2 काय त्याचं आता येईल I kg/m² into radian/s. So what is unit of torque? R into F, Newton meter. आणि ओमेगाचा माहिती आहे आपल्याला की इट इज 2π. त्याच्यावरून आपल्याला ते येईल काढता. ओके, असं हे 2 न्यूमरिकल सोडवता येतील. त्यातलं पहिलं आहे ते ट्राय करून बघ, 1.8 वाला. अजून एक टॉपिक उरलाय रोलिंग मोशन, तर तो थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. नेक्स्ट टाइम घेऊया. पण आता